नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो. समरूपता हे प्रकरण आपलं सुरू होतं. सराव संच 1.3ला आपण आज सुरू करतोय. ठीक आहे. तर सराव संच 1.3 प्रश्न क्रमांक 1. आकृतीमध्ये या आकृतीमध्ये ए बी सी किती आहे तर 75 आहे. बघा ए बी सी 75 अंश. ई डी सी कोण किती आहे तो पण 75 आहे. तर कोणते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार समरूप आहेत हा पहिला प्रश्न आहे. आपण पहिला तो प्रश्न सोडवून घेऊयात. आता जे कोण दिलेले असतात, जे कोण तुम्हाला माहीत असतात किंवा दिलेले असतात तेच दोन कोण तुम्ही त्रिकोण म्हणून घ्यायचे. म्हणजेच बघा आता पहिला त्रिकोण काय येणार. पहिला त्रिकोण तर पहिला त्रिकोण आहे ए बी सी आणि दुसरा त्रिकोण काय येणार तर तो येणार ई डी सी. ठीक आहे. मध्ये सुरुवात केली आपण त्रिकोण ए बी सी आणि ई डी सी मध्ये. या दोन्ही त्रिकोणात ह्या दोन कोण काय आहेत तर समान आहेत. कसं तर 75 75 प्रत्येकी 75 अंश आहे. मग आपण कसं लिहू शकतो कोण ए बी सी बरोबर कोण ई डी सी. कारण काय लिहिणार यासाठी तर कारण येणार प्रत्येकी 75 अंश. प्रत्येकी 75 अंश. ठीक आहे. हे झालं पहिलं. आता आपण काय करतोय दुसरं अजून एक काहीतरी शोधावं लागेल. मग आता जर तुम्ही पाहिलं ए बी सी आणि ई डी सी यामध्ये हा जो सी आहे हा कोण काय आहे तर तो कोण सामायिक कोण आहे. आणि सामायिक कोण म्हणजेच समान कोण. मग आपण काय लिहू शकतो इथे तर इथं लिहू शकतो समान कोण और सामायिक कोण. ठीक आहे. आणि दोन्ही पण कोण आहेत आणि आपल्याकडे कसोटी आहे. बघा कसोटी काय आहे तर कसोटी आहे को कसोटी. आता ही को कसोटी काय दोन्ही कोण कोण असतील तर मग आपण काय लिहितो को कसोटी. ठीक आहे. मग यानुसार काय झालं त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण ई डी सी. हा तुमचा पहिला प्रश्न होता की त्रिकोण कोणते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार समरूप आहेत. तर हे दोन त्रिकोण को कसोटीनुसार समरूप आहेत. ठीक आहे. त्यांची समरूपता योग्य एकास एक संगतीत लिहा. योग्य एकास एक संगतीत म्हणजेच काय लिहायचं बघा ए बी सी आहे असंच लिहायचा. ए बी सी एकास एक संगतीमध्ये कुणाशी तर ई डी सी. कसं बघायचं असतं ते ए ला ई बी ला डी आणि सी ला सी. बघा ए बी डी आणि सी सी असं एकास एक संगतीत आहेत असं आपण म्हणतो. तर लिहून घेऊयात असं एकास एक संगत. ठीक आहे. तर असा हा तुमचा पहिला प्रश्न होता ज्यामध्ये तुम्ही पाहिलं की दोन त्रिकोण कसे समरूप दाखवायचे आणि एकास एक संगत कशी लिहायची. ठीक आहे. असाच एक प्रश्न आहे दुसरा प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 मध्ये काय आहे जरा पहा. आकृतीमध्ये त्रिकोण समरूप आहेत का तर हे दोन त्रिकोण समरूप आहेत का हे आपल्याला पहिलं विचारलंय. असतील तर कोणत्या कसोटीनुसार. ठीक आहे. तुम्हाला माहीत असेल 9वी मध्ये तुम्ही पाहिलं असेल की एकतर कोण किंवा बाजू प्रमाणात असतील तर आपण ते काय म्हणायचो की ते समरूप आहेत. मग आता काय करूयात आपण प्रत्येकी दोन्ही त्रिकोणमध्ये पहिलं पहा दोन त्रिकोण कोणते कोणते. एक आहे पी क्यू आर आणि दुसरा त्रिकोण आहे एल एम एन. ह्या दोन त्रिकोणमध्ये असं लिहूयात मध्ये काय दिसतंय पी क्यू छेद एल एम काढून घ्यायचं आपण. पी क्यू छेद एल एम नंतर काय करायचं क्यू आर छेद एम एन आणि अजून एक आहे बघा पी आर छेद एल एन. पी आर छेद एल एन. जर या तिघांचे नीट पहा जर या तिघांची पण जर आपण छेद लावून घेतले म्हणजे त्यांच्या किमती टाकून जर ह्यांचे छेद समान असतील म्हणजे प्रमाणात असतील तर हे दोन त्रिकोण काय आहेत समरूप आहेत. अन्यथा नाही. आपण एकदा चेक करूयात. पी क्यू किती आहे 6 नंतर इकडे किती आला 3. 3 एके 3 3 दुने 6. तसंच क्यू आर किती आहे 8 छेद एम एन किती आहे 4 4 एके 4 4 दुने 8. अजून एक आहे बघा पी आर आणि एल एन. पी आर किती आहे 10 छेद 5. तर उत्तर किती आलं 2. याला वाटलंच तर समीकरण 1 म्हणा समीकरण 2 आणि समीकरण 3. मग असं लिहू शकता तुम्ही समीकरण 1 2 व 3 नुसार आपण काय लिहू शकतो हे जर सगळ्या बाजू प्रमाणात असतील तर हे जे दोन त्रिकोण तुम्ही घेतले म्हणजेच काय पी क्यू आर आणि त्रिकोण एल एम एन हे काय झाले तर ते झाले समरूप. का कोणती कसोटी तर कसोटी येते
बा म्हणजे एक बाजू, तर बा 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 म्हणजेच बाजू बाजू बाजू, तिन्ही पण बाजू आहेत म्हणून बा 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 कसोटीनुसार आपण काय म्हणू शकतो की हे दोन त्रिकोण समरूप आहेत. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये आपण फक्त 2च गणितं पाहणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन 2 गणितं मी घेणार आहे. ठीक आहे. जर तुम्हाला हे दोन्ही गणितं समजले असतील आणि व्हिडिओज माझे आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.